तर मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं अथर्व कार एक्सेसरीजमध्ये स्वागत आहे. आज आपल्या दुकानात आली आहे सुझुकीची फ्रॉन्क्स. तिलासुद्धा सेम प्रॉब्लेम, लाईटचा इश्यू. पाहिजे तसं लाईटचा थ्रो पडत नव्हता. त्यामुळे आपण आपला नेहमीचा जो फेमस आणि टॉप लाईट ब्रँड आहे जेनोम सिग्नेचर एडिशन, तो आपण कस्टमरला सजेस्ट केला आहे. त्याच्यात आपण 3 इंची प्रोजेक्टर लेन्स बसवले आहेत आपण फ्रॉन्क्सला. त्यामुळे जो लाईटला इफेक्ट आला आहे एकदम खतरनाक, नाद नाही करू शकत कोण. त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये 550 मीटरची रेंज मिळते. त्यामुळे जे लांबचं विजन आहे ते सुद्धा तुम्हाला अगदी क्लिअर आणि प्रॉपर मिळणार. त्यामुळे तुम्हाला कधी लांबचा ड्रायव्हिंग करायचं असेल तर तुम्हाला कधीच लाईटचा इश्यू येणार नाही. लाईटचा इश्यू सॉल्व्ह करायचा असेल तर फक्त आणि फक्त एकच ठिकाण, ते म्हणजे अथर्व कार एक्सेसरीज. तुम्हाला सुद्धा लाईटचा इश्यू सॉल्व्ह करायचा असेल तर या लवकरात लवकर अथर्व कार एक्सेसरीज भेट द्या आणि तुमचा लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. पूर्ण व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईटचा जो थ्रो आहे त्याचा रिझल्ट कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. तर चला जाऊया.